नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, साई कृष्ण एज्युकेशन केअर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओपासून TCS आणि IBPSने ज्या पण आपल्या महाराष्ट्रात घेण्यात आलेल्या परीक्षा आहे त्यामधील आपण मुलांनो GS आणि GK या प्रश्नांचे विश्लेषण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या परीक्षेसाठी या व्हिडिओचा नक्की फायदा होणार यासाठी आपण ही सिरीज स्टार्ट केलेली आहे. त्यामधील हा पाठ क्रमांक फर्स्ट असणार. त्याचबरोबर याची तुम्हाला PDFची नीड असेल तर PDFसाठी तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता, मी तुम्हाला याच्यात PDFसुद्धा तुम्हाला शेअर करू शकतो. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारत सरकारने आदिवासी कल्याण मंत्रालय मध्ये स्थापन करण्यात आले, म्हणजे आदिवासी कल्याण मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 1, 1999. आता यामध्ये एक छोटीशी गोष्ट महत्त्वाची आहे, जे राष्ट्रीय अनुसूचित जमाती हा आयोग असते मुलांनो, या आयोगची स्थापना केलेली आहे भारत सरकारने. त्यासाठी बघितलं तर 89वी घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे. ही लक्षात ठेवसान. 89वी घटना दुरुस्ती कशाच्या संबंधित आहे तर राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग. आणि हे कोणत्या वर्षी केली तर दिनांकसुद्धा लक्षात ठेवा, सॉरी वर्षसुद्धा लक्षात ठेवा, 2003 म्हणजे 89वी घटना दुरुस्ती हा राष्ट्रीय जमाती आयोग. एवढी कॉन्सेप्ट क्लिअर राहू द्या. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती, पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती, त्याचं उत्तर येथे बघितलं तर तापी. तापी ही बघितलं तर पश्चिमेकडे. ज्या नद्या अरबी समुद्राला मिळतात त्या नद्या आहे पश्चिम वाहिनी. आणि सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती आपल्या महाराष्ट्रातली, तर त्याचं उत्तर आहे बघितलं तर तापी. त्याचबरोबर आपल्याला भारतातली विचारली, भारतातली सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणची, तर याचं उत्तर येते नर्मदा. आणि या दोन्ही पण नद्या आपल्या महाराष्ट्राच्या विरुद्ध म्हणजे उत्तर दिशेने वाहतात. आणि ह्या महाराष्ट्रात उत्तर दिशेने वाहत असताना यांचा उगम हा महाराष्ट्राच्या बाहेर झालेला आहे, यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारतात कोणी प्रथम मूलभूत हक्काची ज्ञात मागणी केली, म्हणजे मुलांना आपली जेव्हा राज्यघटना तयार होत होती, ती राज्यघटना तयार होत असताना सर्वांची मुलांनो काही इच्छा राहत होती, त्यामध्ये एका व्यक्तीचं असं म्हणणं होतं की मूलभूत हक्काची मागणी प्रथम करणारे कोण, असं त्याचं मिनिंग आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो मोतीलाल नेहरू अहवाल. मोतीलाल नेहरू अहवाल यांनी मुलांनो सुरुवातीलाच काय केली होती, एक चर्चा झाली होती 1928 त्यावेळेस मुलांनो त्यांनी बघितलं की आपल्या राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क असणं गरजेचं आहे, अशी त्यांनी मागणी केली होती. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी कोणी मराठी पुस्तिका श्रीमान योगीचे लेखक आहे, श्रीमान योगीचे लेखक कोण असा आपल्याला प्रश्न विचारायला आहे, याचं उत्तर येते मुलांनो रणजित पाटील. तुम्हाला बघितलं तर हे मराठी पुस्तकाचे नाव तुम्हाला 100% बरोबर येणं यायचे असेल तर मुलांनो जी 8वीची स्कॉलरशिपची गाईड आहे, या 8वीच्या स्कॉलरशिपच्या गाईडमधल्या ॲज इट इज द TCS कंपनी प्रश्न विचारत आहे, तुम्ही हे मुलांनो पूर्ण पाठ करून ठेवा. तुमच्याकडे नसेल 8वीची गाईड तर तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअप करा, म्हणजे मी तुम्हाला ते पूर्ण प्रश्न पाठवून देतो. ओके, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे, बघा पुलिकेशचे पहिले याने 6व्या शतकात चालुक्य वंशाची सत्ता स्थापन केली, म्हणजे बघा चालुक्य वंशाची सत्ता स्थापन करणारा कोण, पहिली कॉन्सेप्ट. पुढे बघितलं तर पुढे नंतर दिलेला बघा, राजा सिमुंगच्या काळात वटापी ही सात वाहक राज्याची काय होती, राज्याची राजधानी होती. म्हणजे दोन गोष्टी दिलेल्या आहे की पहिले बघितलं तर चालुक्य वंशाची सत्ता स्थापन केली, नंतर सातवाहक राज्याची राजधानी, यापैकी कोणतं बरोबर आहे, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिलं बरोबर आहे. ही एक लक्षात ठेवसान, बाकीचे सर्व चूक आहे. सातवाहक राज्याची जी राजधानी होती ही होती मुलांनो पैठण. हे पण लक्षात ठेवा, म्हणजे प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात फणसाड वन्यजीव अभयारण्य आहे, फणसाड म्हटलेलं आहे, फणसाड अभयारण्य कुठे आहे, त्याचं उत्तर येते मुलांनो रायगड. रायगड याचं नाव पहिले होतं कुलाबा, पण 1981 याचं नाव बदलण्यात आलेलं आहे. आता बघितलं तर लक्षात ठेवसान,
आणि हा आपल्याला कुठं दिसते म्हणून, तर बघितलं तर हे मुरुड जंजिरा राजाच्या तिथे दिसते म्हणून, हे बरोबर आहे किल्ल्याच्या तिथे. चला पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? त्याचं उत्तर येते म्हणून 1784 याची स्थापना झालेली आहे. आणि हे कोणी केलेलं म्हणून, तर बघा चिलियम्स हे नाव विचारू शकते मुलांना, चिलियम्स जोन्स यांनी मुलांना याची काय केलेली आहे, स्थापना केलेली आहे. हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते लेखक हे कुसुमाग्रज म्हणून ओळखले जातात? कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाणारे कोण? याचं उत्तर येते मुलांना, विष्णू वामन शिरवाडकर यांना आपण कुसुमाग्रज या नावाने आपण ओळखत असतो. थोडंसं लक्ष राहू द्या, या सर्व प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, नाणेघाटास या राजवंशाच्या काळात नाणाघाट किंवा नाणाघाट असेही म्हटले जात असे. जे नाणेघाट आहे याला मुलांना कोणत्या राजवंशाच्या काळात नाणाघाट म्हणत होते? कोणत्या राजवंशाच्या? याचं उत्तर येते मुलांना, सातवाहक. सातवाहक. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते प्रतिस्थान पातळी जनन क्षमता म्हणून गणले जाते? का कोणते प्रतिस्थान पातळी जनन क्षमता म्हणून ओळखले जाते? याचं उत्तर आहे तुम्हाला ऑप्शन क्रमांक 3, प्रति स्त्री 2.1 मुले. ही एक महत्त्वाचा म्हणून थोडंसं लक्ष राहू दे. सांग रेखामी जागा ही द्विकल्प भारतातील दुसऱ्या सर्वात मोठी पश्चिमेकडची नदी आहे. दुसरी सर्वात मोठी पश्चिमेकडची नदी कोणती? त्याचं उत्तर येते तापी. सर्वात मोठी कोणची? तर नर्मदा. लक्षात राहू दिसान, सर्वात मोठी कोणची? तर नर्मदा. दुसऱ्या क्रमांकाची कोणची? तर तापी. आता याची महाराष्ट्रामध्ये लांबी किती आहे? 208 किलोमीटर. पण भारतामध्ये बघितलं तर 670 किलोमीटर एवढी लांब आहे. या दोन कॉन्सेप्ट लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा, न्यू डायमेन्शन ऑफ इंडियाज फॉरेन पॉलिसी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण? मुलांनो, या पुस्तकाचे लेखक कोण असं आपल्याला म्हटलेलं आहे. याचं उत्तर आहे बघा, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं हे पुस्तक आहे. मुलांनो, हे आपल्या भारताचे माजी पंतप्रधान आहे. आणि याचं निधन बघितलं मुलांनो तर 16 ऑगस्ट 2018 रोजी यांचं निधन झालेलं आहे. 2018. हे थोडंसं लक्ष राहू द्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, खालीलपैकी कोणती सरकारी संस्था या प्रकारची जोडी बरोबर आहे? जसं बघा, जिल्हा परिषद, ग्रामीण, नगरपंचायत, शहरी यापैकी कोणती बरोबर आहे? तर बघितलं ते जिल्हा परिषद ग्रामीण बरोबर आहे, नगरपंचायत शहरी बरोबर आहे. म्हणजे याचं उत्तर येते बघितलं तर पहिलं आणि दुसरं दोन्ही पण बरोबर आहे. जिल्हा परिषद ग्रामीण लक्षात ठेवसान, म्हणून तर बघितलं तर ग्रामीण भाग कमी आहे, मुंबई उपनगर त्यामध्ये आपल्याला जिल्हा परिषदेची स्थापना दिसून येत नाही. पुढचा प्रश्न बघू, नगरपंचायतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? नगरपंचायतीच्या संदर्भात म्हटलेलं आहे, जी गावे नगरे होण्याच्या प्रक्रियेत आहेत तिथे नगरपंचायत असते. म्हणजे बघा, जे गाव आहे ते नगर होण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे, म्हणजे त्याची वाटचाल होत असेल तर तिला आपण नगरपंचायत म्हणू. नगरपंचायतीची निवडणूक दर 5 वर्षांनी घेतली जाते. हे पण सुद्धा काय आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. आता बघितलं तर लक्ष ठेव की नगरपंचायतीसाठी म्हणून किती लोकसंख्येचा गरज असते, तर तिथं बघितलं तर 10,000 10,000 ते 25,000 एवढी लोकसंख्या असणं गरजेचं आहे. 10,000 ते 25,000 हे एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न लक्ष द्यायचा, भारताच्या 2011 जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या किती कोटी? अनुसूचित जमातीची लोकसंख्या किती कोटी असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते 1.09. आणि सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यात आहे, तर सर्वात दिसून पडते नाशिक. सेकंड नंबर बघितलं तर नंदुरबार
नंदुरबार आणि तिसरा बघितलं तर पालघर. मुलांनो धुळे नका म्हणजा, धुळे घेतलं तर आणखी उत्तर चुकू शकते, थोडंसं लक्ष राहू दे. सांग पुढचा प्रश्न आहे बघा. 2011 जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येतील साक्षरता दर एवढे टक्के आहे. साक्षरता दर किती मुलांनो 2011 जनगणनेनुसार, त्याचं उत्तर येते 65.7. साक्षरता म्हटलेल्या मुलांनो, साक्षरता म्हटलं तर सर्वात जास्त आपल्या महाराष्ट्राचा आपण विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर सर्वाधिक आपल्याला कुठे दिसून पडते तर आपल्याला इकडे आपल्या काम तो कोकणामध्ये वगैरे उत्तर कोकणामध्ये आपल्याला सर्वात जास्त साक्षरता दल दिसून येते. पण इथं आपल्याला प्रश्न विचारायला आहे अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येतील साक्षरता दर म्हटलं, त्याचं उत्तर येते 65.7. सर्वात जास्त कुठे तर नाशिक जिल्ह्यात आपल्याला दिसून येते आणि सर्वात कमी कुठे तर लक्षात राहू द्या सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. या दोन गोष्टी लक्षात ठेवसान म्हणजे प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न आहे काळजीपूर्वक लक्ष द्या. या प्रक्रियेद्वारा एक जीव यांच्या अंतर्गत वातावरणाचे संतुलन राखण्याचा प्रयत्न करतो. या प्रक्रियेद्वारे म्हटलेला आहे एक जीव त्याच्या अंतर्गत वातावरणाचे संतुलन राखण्याचा प्रयत्न करतो. कोणता जीव असा आपल्याला प्रश्न म्हटलेला आहे, ह्याला म्हणतो आपण समस्थिती. समस्थिती हे लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे काळजीपूर्वक लक्ष द्या. जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास या पुस्तकाचे लेखक कोण. बघा जैन आणि बौद्ध धर्माचे तुलनात्मक अभ्यास याचं पुस्तकाचे लेखक कोण, त्याचं उत्तर येते ब्रह्मचारी प्रसाद. ब्रह्मचारी प्रसाद. पुढचा प्रश्न बघा. पश्चिम वाहिन्याने महाराष्ट्राच्या खोऱ्याची महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. बघा पश्चिम वाहिनी नद्यांच्या खोऱ्यांनी म्हटलेलं आहे म्हणजे पश्चिम वाहिनी नद्यांनी किती टक्के भाग व्यापलेला आहे, त्याचं उत्तर येते 10.73%. 10.73% लक्ष राहू दिसान पश्चिम वाहिनी नद्या. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे लक्ष द्या. रिकामी जागापर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट हेतूने महाराष्ट्र सरकारने 7 आणि 8 खरीप हंगामापासून उन्न शेती समृद्ध शेतकरी मोहीम सुरू केली. म्हणजे बघा शेतीचे जे उत्पन्न दुप्पट कोणत्या वर्षापर्यंत करू असं महाराष्ट्र सरकारने म्हणजे त्याची आधी हे केली होती म्हणजे अशी आखणी केली होती असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर ते 2022 शेतकरी समृद्ध शेतकरी मोहीम हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे काळजीपूर्वक लक्ष द्या. MSRTCकडून महाराष्ट्रात किती शहरामध्ये स्थानिक प्रवासी वाहतूक सुविधा पुरवली जाते. म्हणजे ते MSRDC आहे म्हणून MSRTC हे जे आहे याच्या थ्रू किती याला पुरवली जाते, त्याच्यामध्ये उत्तर येते म्हणून 7. हे थोडंसं लक्ष राहू द्या. त्यामध्ये नांदेड, रत्नागर, मिरज, चंद्रपूर हे सर्व कॉन्सेप्ट आहेत, लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे बघितलं तर ताग याबद्दल खालील कोणते विधान योग्य नाही. ताग तागसाठी कोणते नाही आहे, त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 1 काळ्या मातीत त्याची चांगली वाढ होते. तर ताग काळ्या मातीमध्ये येत नाही मुलांनो, ही गोल्डन फायबर म्हणून ओळखली जाते. बरोबर आहे गोल्डन. भारत आणि बांगलादेश येथे ताग उत्पन्नात अग्रेसर आहे. भारत आणि बांगलादेश यासाठी उच्च तापमानाची आवश्यकता असते, ही एक कॉन्सेप्ट लक्ष ठेवा. या 3. पुढचा प्रश्न आहे बघितला तर कर वसूल करण्यासाठी शेतकऱ्यावर अत्याचार करून दहशतीने राज्य निर्माण करणारा महसूल ठेकेदार देवी सिंग खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कार्यरत होता. म्हणजे हा देवी सिंग मुलांनो कोणत्या ठिकाणी कार्यरत होता महसूल ठेकेदार, चांगला प्रश्न आहे. याचं उत्तर येते मुलांनो बंगालमध्ये. पुढचा प्रश्न आहे प्रधानमंत्री आवास योजना हाऊसिंग फॉर ऑल ही भारत सरकारची एक आघाडीची योजना असून तिच्या अंतर्गत शहरी भागातील सर्व आर्थिकदृष्ट्या मागास घटक अल्प उत्पादन घटक आणि मध्यम उत्पादन घटकांना घरापर्यंत घरे उपलब्ध करून दिले जाणार आहे. कधीपर्यंत दिले जाणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, कधीपर्यंत दिले जाणार आहे, त्याचं पण उत्तर येतो म्हणून 2022 हा पण प्रश्न महत्त्वाचा परीक्षेच्या दृष्टिकोनातून.
पुढचा प्रश्न आहे बघा, लिंगमडा हा धबधबा महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? लिंगमडा कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं उत्तर येतो मित्रांनो सातारा, सातारामध्ये लिंगमडा दिसून येतो. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या काळजीपूर्वक, काय म्हटलं, महाराष्ट्रातील राष्ट्रकुल घराण्याच्या रिकामी जागा काढत काळात राष्ट्रकुल सत्ता कनोजपासून रामेश्वरपर्यंत पसरली. कनोजपासून रामेश्वरपर्यंत पसरली हे कोणाच्या मुलांनो, कोणाच्या राष्ट्रकाळामध्ये? त्याचं उत्तर येते मुलांनो गोविंद तिसरा यामध्ये. पुढचा प्रश्न बघितला तर धम्मपदामध्ये किती आहे? धम्मपदामध्ये मुलांनो किती अध्याय आहे? किती अध्याय आहे धम्मपदामध्ये? याचं उत्तर येते मुलांनो 26. किती येते? 26. ओके. कर्नाटकी गायक आणि संगीतकार काय म्हणतो, मंगलपल्ली बाल मुरलीधर काय म्हणतो, मुरलीकृष्ण हे त्यांच्या कोणत्या वादकासाठी प्रसिद्ध आहे? बाल मुरलीकृष्ण हे कोणत्या वादकासाठी प्रसिद्ध आहे? याला उत्तर म्हणून ऑप्शन क्रमांक 4 ओयालिन, ओयलिन. लक्ष द्या म्हणून हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूट नेटवर्कची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मुलांनो मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूशन नेटवर्कची स्थापना कोणत्या वर्षी झाली? त्याचं उत्तर येते मुलांनो 2004 2004 याची स्थापना झाली. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, जगातील प्राण्याच्या एकूण प्रजातीपैकी रिकामी जागा अधिक प्रजाती भारतात आहे. बघा एकूण प्रजातीपैकी किती टक्क्यापेक्षा जास्त आपल्या भारतात आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो 7.5% अधिक प्रजाती आपल्या भारतात आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, ज्वालामुखीच्या बेसॉस्टिक लावा रसाच्या विघटनाने खालीलपैकी कोणती मृदा तयार होते? बघा ज्वालामुखीच्या बॉलिस्टिक लावा रसाच्या विघटनाने कोणती मुलांनो तयार होते? त्याचं उत्तर येते बघितलं तर काळी मृदा म्हणतो. काळी मृदा आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, पुढचा प्रश्न आहे, 7 ऑगस्ट 1942 रोजी बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन मुंबईत गोवालिया टँक येथे आयोजित केले होते तर खालीलपैकी कोण या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? कोण अधिवेशनाचे अध्यक्ष होते? याचं उत्तर आहे मुलांनो मौलाना अब्दुल कलाम आझाद हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते 1942. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी मुलांनो कोणते महाराष्ट्रातील प्रख्यात व्यक्तिमत्व आहे? प्रख्यात व्यक्तिमत्व कोणते? त्याचं उत्तर येतं मुलांनो बघा, भाऊ राव कृष्ण गायकवाड हे दिंडोरे येथे यांचा जन्म झाला. वसंत कानेटकर हे बघा नाटककार आणि कादंबरीकार हे पण बरोबर आहे, म्हणजे उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1. खालीलपैकी कोणत्या राज्यात धनकुल गीत खूप प्रचलित आहे? कोणत्या राज्यामध्ये धनकुल हे गीत प्रचलित आहे? याचं उत्तर येते मुलांनो ऑप्शन क्रमांक 2 आसाम. आसाममध्ये आपल्याला हे गीत आपल्याला काय होते प्रचलित असताना दिसून येते. खालीलपैकी कोणती जमात कोणत्या जमाती महाराष्ट्रात आढळतात? बघा मुलांनो कोणत्या जमाती आपल्या महाराष्ट्रात आढळतात? त्याचं उत्तर आहे 2, कोळी ढोरपण वाहिनी आणि वारली. वारली इकडे आपल्याला दिसते उत्तर कोकणामध्ये, उत्तर कोकणामध्ये. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, पंडित बाजीनाथ प्रसाद या नावाचे नावानेही ओळखले जातात. कोण ओळखले जातात मुलांनो? पंडित बाजीनाथ प्रसाद या नावाने यांचं नाव काय, म्हणजे याचं मुख्य नाव लच्छू महाराज, लच्छू महाराज हे या नावाने ओळखले जातात. पुढचा प्रश्न बघा, मेनिदी राय विरुद्ध मेनिदी राय यांच्या बाबरने पराभव केला होता तो या शासक होता? म्हणजे बाबरने या मेनिदी राव याचा काय पराभव केला होता तो कुठचा शासक होता, कुठचा शासक होता असं आपल्याला म्हटलेलं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मालवा. मालवा इज्जत तो काय होता, शासक होता. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या,
2011 जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची दशकीय वाढ किती होती? दशकीय म्हणजे 2001 ते 2011 यामध्ये दशकीय वाढ किती होती असं आपल्याला म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर इथून आपण बघितलं तर ऑप्शन क्रमांक किती म्हणू आपण 2:17.72 म्हणजे आपली वाढ झालेली नाही आहे. हे आपल्याला म्हणजे 1999 ते 2001 याच्यापेक्षा आपली लोकसंख्या कमी झालेली आहे, म्हणजे कमी झालेली आहे हे लक्षात ठेवसा. खालीलपैकी कोणाचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले आहे? भारतीय कामगार चळवळीचे जनक याचं उत्तर इथे म्हणणं मेघाजी नारायण लोखंडे. हा आत्ताच आला म्हणून डिपार्टमेंटल PSIमध्ये प्रश्न आलेला आहे, तर हे पण एक लक्षात ठेवसा. पुढचा प्रश्न आहे बघा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे निवृत्तीचे वय वर्ष आहे? सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे निवृत्ती वय किती म्हणून निवृत्ती म्हटलेला याचं उत्तर येते मला ऑप्शन क्रमांक 4 किती म्हणून 65. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? लोणार सरोवर आहे महाराष्ट्राच्या, याचं उत्तर येते म्हणून बुलढाणा. बुलढाणा सरोवरवर जास्त प्रश्न दिसले मुलांना. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रकाश वाटा हे आत्मचरित्र यांचे आहे. प्रकाश वाटा हे कोणाचे आहे मुलांना? तर हे आहे डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचे हे आत्मचरित्र आहे मुलांना, थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे बघा, हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष आहे. हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असते कोण मुलांना? आपल्या देशाचे उपराष्ट्रपती. पुढचा बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे? त्याचं उत्तर येतो म्हणून नागपूर. आता केंद्रीय म्हटलं तर पटकन लक्षात ठेवायचं म्हणून नागपूर. पुढचा प्रश्न आहे लक्ष देसान बघा, मराठी भाषा आणि साहित्याचे प्रभाव क्षेत्र वाढवावे यासाठी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांनी मराठीच्या संकलनास सुरुवात केली, म्हणजे त्यांनी कोणतं सुरू केली होती मुलांना? त्याचं उत्तर येथे बघितलं तर विश्वकोश. बरोबर आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. ठीक आहे मुलांना, हे झाले बघितलं तर आपले क्वेश्चन. बरोबर आहे, आता आपण अशाच पद्धतीने TCS आणि IBPSचे पूर्ण प्रश्न घेऊ. ओके, थँक्यू व्हेरी मच, टेक केअर.